श्री लयराई देवीची जात्रा प्लास्टिक मुक्त जावची म्हणून शिरगावचे सरकारी शाळेन सुरू केल्ले अभियान तुस्त करपासारखे आसा अशें टीव्ही सिरियल अभिनेत्री तन्वी मुंडले आणि म्हणून सगळ्यांनी जात्रा प्लास्टिक मुक्त जावच्या खातीर सहकार्य करचे असो उलो मारला। शिरगावची जात्रा प्लास्टिक मुक्त जावची म्हणून फाटले सुमार 6 वर्सांच्यान शिरगावचे सरकारी शाळे वतीन प्लास्टिक विरोधात जागृती करतात। हाच्या पयलीं जात्रेच्या आदल्या दिसा शाळेची भुरगीं शिरगांवां जागृती रॅली काडून फेरयेंतल्या दुकानदारांक कागदी पोतयो वाडटाल्यो। अंदू शाळेन कापडी पोतयो चडशा जाणांक घरा पावयल्यात। जात्रेक येतना ह्यो पोतयो घेवन येवच्यो असो उलो विद्यार्थी तशेंच देवस्थान समितीचे अध्यक्ष गणेश गांवकार हांणी मारला। नमस्कार। सरकारी प्राथमिक विद्यालय शिरगाव इसोली गोवा या शाळेच्या विद्यार्थ्यांनी प्लास्टिक मुक्तीसाठी गेली अनेक वर्ष प्रयत्न केले। मी तन्वी मुंडले आपण सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की दिनांक 12 मे 2024 रोजी श्रीदेवी लयराई जत्रेला येताना या अशा पद्धतीच्या कापडी पिशव्या घेऊन या। स्वच्छ भारत अभियान उपक्रम यशस्वी करण्यासाठी या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांनी घेतलेल्या या प्रयत्नात सक्रिय सहभागी व्हा। प्राथमिक विद्यालय शिरगाव इसोली गोवा या शाळेचे मी विद्यार्थी आहे। प्लास्टिक मुक्तीसाठी गेली आम्ही 6 वर्ष प्रयत्न केले आहेत। मी दुर्वा नारायण कोटणकर तुम्हाला सगळ्यांना आवाहन करते की पर्यावरण रक्षणासाठी येत्या 12 मे 2024 रोजी श्रीदेवी लयराई जत्रेत येताना या अशा कापडी पिशवी घेऊन या। चला स्वच्छ भारत उपक्रम यशस्वी करण्यासाठी आम्ही केलेल्या प्रयत्नाला सक्रिय सहभागी व्हा। लक्ष्मी नारायण कोटणकर, सरकारी प्राथमिक विद्यालय शिरगाव या शाळेची SMC अध्यक्ष। आम्ही आता जात्रा आमची म्हणून आम्ही सगळ्यांका कापडी पिशवी दिल्या। त्यांना कोणाक आम्ही पोस्ट केल्या, त्यांच्यापर्यंत पावला। त्यांना आम्ही आवाहन करता की येताना हे त्यांच्यानी पिशवे घेऊन येवपाचे जात्रेक। धन्यवाद। पण आता पिशवी तुमका जो कापडी दिल्या ते कोणी दिल्या? ते आमकां दिले ते बॉम्बेसून सौ उषा भातखंडे या एके बायलेन आमकां ते शिवून दिल्या। म्हणून हांव तेंचे मनापासून आभार मानता की तिने आमकां हे दिलें आणि आम्ही ते सगळ्यांक पर्यंत पावयल्या। धन्यवाद। आता 3ऱ्या वर्सा जे आसा ते आमी ठरयलेलें आसा की प्लास्टीक मुक्त करून जी गार्बेज जी आसा ती गार्बेज कमी करपाचो। ताका लागून गव्हर्मेंट प्रायमरी स्कूल शिरगांव हेंच्यांनी तेजे खूब प्रमोशन्स केलेले आसा। सो ताका लागून ह्या जात्रेच्या ठिकाणाचेर सगळ्या भाविकांक विनंती आसा की जास्तीत जास्त लोकांनी प्लास्टीक एवॉयड करपाची, प्लास्टीक मुक्त जात्रा करपाचे आमी ध्यास घेवया। जितली शक्य आसा तुमकां त्या प्रमाणे प्लास्टीक आमी वापरपाचो बंद करया, जेणे करून देवस्थानाचेर गार्बेज कंट्रोल करपाक लागून खूब आपली मदत जातली। गोमंतक टीव्ही खातीर रिपोर्टर तुकाराम सावंत।